नमस्ते. आज मी इडली बनवते आहे उपवासाची. तुम्हाला दाखवते कशी बनवायची ती. आता इथे बघा, मी 1 कप वरीचे तांदूळ घेतले आहे. 1 कप वरीचे तांदूळ घेतले आणि हे पाव कप साबुदाणे घेतले आहे. हे कच्चे आहेत आणि हे पण कच्चे आहेत. हे साबुदाणे पण कच्चे आहेत, भिजवलेले नाही. आता पहिले आपण आहे ना, साबु तांदूळ आहेत ना, मिक्सरला लावून घ्यायचे थोडे बारीक करून. साबु तांदूळ असे बारीक करून घ्यायचे. म्हणजे मिक्सरला जरा लवकर बारीक होत नाही, पण जरा फिरवत राहायला लागतो. तरी पण असे जरा बारीक करून घ्यायचे. हे आपले काढून घेते आणि याच्यामध्ये आपले वरीचे तांदूळ. वरीचे तांदूळ पण जरा फिरवून घ्यायचे रव्यासारखे. हे आपले वरीचे तांदूळ पण जरा झाले बारीक करून. हे बघा, म्हणजे आपला बारीक रवा असतो ना, तसे आपण बारीक करायचे. आता हे आपले साबु तांदूळ दळलेले आणि त्याच्यामध्ये आपले वरीचे तांदूळ. तर त्याच्यामध्ये हे अर्धा वाटी दही चांगलं जरा गोड घ्यायचं, जास्त आंबट पण नाही घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं उपासाचं मीठ टाकायचं. हे असं सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता पण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आपण इडलीचं बॅटर करतो ना, तसं आपल्याला करायचं आहे. चांगलं मिक्स करून ढवळून चांगलं ठेवायचं. आणि जास्त पातळ नाही, आधी पाणी नाही टाकायचं, जरासं घट्टसच करून ठेवायचं. हे आता आपल्याला आपलं बॅटर तयार झालंय. ते आपण आता चांगलं अर्धा तास झाकून ठेवायचं. हे कसं आपलं झटपट इडली. आणि आपण समजा रात्री तांदूळ भिजत ठेवले असते ना वरीचे, तर 4-5 तास किंवा आधी 2 तास तरी पण चाललं असतं. पण 2 तास आधी भिजत ठेवले ना, मग अशी 10 मिनिटं 5 मिनिटं ठेवायची. असं बॅटर आपलं मिक्स करून. आणि आपलं बॅटर आता कसं आता लगेच केलेलं आहे ना, सुके तांदूळ वाटलेले, त्याच्यासाठी आपण आता अर्धा तास ठेवायचं आहे. हे दिल, तू काय शोधते? ऑरेंज आणि व्हाईट आहे ना? ग्रे आज झाला. आज ग्रे. आता मी इकडे कलर शोधते. आजचा कलर झाला ग्रे. असं साडीमध्ये आहे ना, थोडा कलर असेल तरी चालेल, पण असा थोडासा तरी साडीमध्ये कलर पाहिजे. जो कलर देवीचा असेल ना, तो कलर. आता आजचा माझा बघा ग्रे कलर आहे ना, हा ग्रे कलर आहे. आता उद्या कसं ऑरेंज कलर असेल तर ऑरेंज कलर मला साडी शोधायला लागेल. परवा सफेद कलर असेल तर सफेद कलरची साडी शोधून ठेवायची. आता ही बघा सफेद कलर आहे आणि याच्यामध्ये हा हिरवा कलर आहे ना, पोपटी कलर, तरी चालेल, पण असं जरा सफेद कलर पाहिजे. असे मी जरा साड्या आहे ना काढून ठेवते. त्याच्यानंतर पुढचे काय कलर येतील ना, ते आपण बघायचे. पिंक कलर येतात. पिंक कलर म्हटलं तर ही बघा, पिंक कलरची माझी साडी आहे. अशी लाल कलर आहे. ग्रीन कलर पण आहे. ही बघ, स्काय ब्लू. ग्रीन कलर आहे. ब्लू कलर. ही बघ, ब्लू कलर. असे साड्या असे आपण शोधून ठेवायचे. म्हणजे कसं पटकन सकाळी अंघोळ केली की साडी घातली असं. आता घातली म्हणतात का नेसली म्हणतात, म्हणजे मी घातलीच बोलते. आणि जरा कमेंट मध्ये जरा कलरचा सिक्वेन्स सांगा मला जरा. कोणाच्या पाठी कसला कलर आहे, म्हणजे कोणत्या दिवशी कोणता कलर आहे. आता आपलं पीठ बघा, आपण इडलीचं ठेवलेलं ना सारण, ते आता किती घट्ट झालंय बघा. आता ते ढवळून घेते. थोडं पाणी लागेल टाकायला. अर्धा तास झाला बरोबर आणि फुललाय बघा एकदम. पाणी सगळं शोषून घेतलंय. आता वाटतोय एकदम बारीक रवा. आता पहिला आपण काय करायचं, भांड्यात आहे ना पाणी तापायला ठेवूया. हे मी आज वाटीमध्ये करणार आहे इथल्या. आपण 3 वाट्या पाणी ठेवते त्याच्यामध्ये, म्हणजे 1 ग्लास. आता पहिला आहे ना, आपलं बाकीचं साहित्य म्हणजे इडलीचं पीठ तयार करायच्या आधी आपले जे इडली टाकायचे आहे ना भांड्यामध्ये, ते आपले तयार करूया. त्याला वाट्या ना आता तेल लावून घेते. आता आपलं पीठ आहे ना, हे काय करायचं माहितीये का, त्याच्यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा आहे. बघा, अर्धा चमचा कमी आहे ना, मी सोडा घेतलाय, खायचा सोडा आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे. ते पाणी पण उकळायला आलंय. आता आपण वाटेत भरूया. अर्धी वाटी भरायची का? हा, अर्धी वाटी, 2 चमचे. आता आपण बघा 5 वाटे तयार केले आहे आणि ते पाणी पण उकळलंय. पाणी बघा वाटीच्या खाली एकदम असं 1 इंच पाणी ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आता वाट्या ठेवते.
आता हे आपण वरती झाकण ठेवूया. हे आता किती मिनिटांनी शिजतात ना ते मी तुम्हाला सांगते. आपण 15 मिनिटांनी बघूया. दिलू, तू साडी शोधतेस मला? साडी शोधते. ती नाही घालायची आहे उद्या. ती नाही उद्या घालायची आहे. तुला बसायला घे. मी काय खाते बघ. हे बघ मी काय खाते. हे बघ काय खाते मी. तुला पाहिजे? तुला पाहिजे? नको. मी काय खाते माहितीये का? च्यवनप्राश खाते. हे कधी कधी आहे ना आपण 1 चमचा अर्धा चमचा खायचं, कारण त्याच्यामुळे ना खासी बिशी होत नाही, खोकला होत नाही, सर्दी होत नाही ना. हे चांगलं असतं खाल्लेलं. आपण 1 डबा च्यवनप्राश आणून ठेवायचा घरामध्ये. दिल वगैरे शांत बसली. साडीवर बसले म्हणून ती साडी आवडते ना. आपले 12 मिनिटं झाले. आता आपल्या इडल्या बघूया. तुम्हाला दाखवते. असे हे बघा मस्त फुलले आहे ना. आता जरासे कसे माहितीये, गॅस बंद करून 5 मिनिटं ठेवायला पाहिजे ना. तर गॅस बंद करते आणि तुम्हाला 5 मिनिटांनी खोलून दाखवते. ते बघ आपले दिलू. काय दिलू. आता आपण इडल्या बघूया आपली शिजले काय ते घालून. एक बघ ती वाटी अशी ठेवली होती ना, ती अशी सरली, त्या वाटीवर पडली, तेव्हा इडली बाहेर आली. आता याच्यामध्ये आपण घालून बघूया टूथपेस्ट. हे बघ झाली ना. झाली. चला आता हे काढून घेते बाहेर. गरम आहे. आता इडल्या बाहेर काढले. आता थोडा थंड व्हायला देते, तर ते निघणार ना. नाही तर आपले घट्ट असतात ना, ओले असल्यावर निघणार नाही. आता आपल्या इडल्या बघा थोडे थंड झाले. आता तुम्हाला काढून दाखवते. बघा किती मऊ झाले आहेत. जाळी पडली आहे ना. जाळी पडली आहे बघ. दिसते. आपल्या इडल्या बघा. वाटी इडला एकदम मस्त. वाटीची इडली. आता समजा आपल्याकडे इडलीचं भांडा नसेल ना, तर असं आपण वाटीमध्ये पण इडल्या बनवू शकतो है ना. तर माझ्याकडे 5च वाट्या होते, ते पण छोटे मोठे आहे, त्याच्यामध्ये केले. आता आपण याचे तुकडे करायचे आहेत. आता या इडल्या आपण ना चटणी बरोबर खाऊ शकता. आता आपलं इथे तेल टाकलंय. 2 चमचे तेल टाकलंय. त्याच्यामध्ये ही आपली मिरची टाकते. ही तिखट मिरची नाही आहे. आणि थोडासा आलं घेतलाय बारीक तुकडे करून. हे सफेद तीळ घेतले 1 चमचा. आता 1 चमचा साखर टाकते. याच्यामध्ये आपल्याला लिंबूचा रस काढायचा आहे. अर्धा लिंबू घेतलाय, त्याचा ज्यूस त्याच्यामध्ये टाकते. आता त्याच्यामध्ये थोडा आहे ना 2 चमचे पाणी टाकते. आता हे आपल्याला वाटीमध्ये ओतून काढते. गॅस बंद करते. आपला तडका तयार झालाय. आता आपल्या याच्यावर तडका आहे ना, हे आपल्या इडलीवर असं टाकूया. काहीतरी वेगळी रेसिपी परत उपवासासाठी स्पेशल तुमच्यासाठी. रोज रोज पण चटणी करायला कंटाळा येतो. खायचं सोड, कंटाळा येतो उपवासाचा करायचा आधी. म्हणून असं पटकन केलं की टेन्शन नाही ना. एका प्लेट मध्ये 1 किंवा 2 पीस पण भेटले तरी वास. त्याच्यावरती खोबरं. हे बघ अजून छान दिसते ते मला. आपली माझी साधी आणि सोपी रेसिपी उपवासाची तुम्ही करा जरूर एकदम. चला आज कोण खास म्हणून टेस्ट करते. आता टेस्ट कोण करताय. चला एक उचला. एक भाग उचलायचा. एक फोड नाही उचलायचा याचा. असं हे पूर्ण 1 भाग उचलायचा. उचल. तर मी एक टेस्ट करते फक्त. तू नाही टेस्ट करत आहे. परवा तू टेस्ट केलेली ना, आवडले त्यांना. आवडली काय. हा आता मी परत टेस्ट करू एवढं जाईल काय तोंडात. त्याला ती चमच्यानी खायची सवय नाही ना. मस्त मस्त झालंय. उपवासाचं वाटतंय. इडली सारखी झाली. इडली ढोकळ्यासारखी झाली आहे. ढोकळा इडली नाव देऊया मला. है ना. छान एकदम एकदम मस्त.
एक इडली खायची आणि 1 कप चहा प्यायची, झाला मस्त उपास, दिवसभर भूक नाही लागणार.